राव कृष्ण हरी, आपल्या सर्वांचं भगवान रायकर सर या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण भजनी ठेका अगदी सोप्या पद्धतीने शिकू, म्हणजे भजनी ठेक्यामध्ये जे बोल आहेत ते बोल पूर्णतः समजून घेऊ आणि त्यानंतर भजनी ठेका वाजवू. जे नवीन शिकणारे तबला साधक असतील त्या तबला साधकांनी हा व्हिडिओ पूर्णतः पाहायचा आणि त्या खाली कमेंट्स करायला विसरू नका. आपण नेमकं कुठून कोणत्या गावावरून तो व्हिडिओ पाहता हे सुद्धा कमेंट्समध्ये आपल्याला लिहिणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि काही अडचणी वाटल्या तर तुम्ही त्यासुद्धा कमेंट्समध्ये लिहू शकता. नवीन शिकणाऱ्या तबला साधकासाठी हा व्हिडिओ आहे, त्यामुळं तो काळजीपूर्वक पाहणं महत्त्वाचं आहे. आता भजनी ठेका जो आहे तो भजनी ठेका मी तुम्हाला अगोदर वाजवून दाखवतो आहे, त्यानंतर त्या भजनी ठेक्यामधला एक एक बोल जो आहे तो कसा वाजतो आणि कुठे वाजतो ते सुद्धा मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. चला आपण अगोदर भजनी ठेका वाजवून घेऊया. बघा, धेन्ना धेन धेना धेन्ना तेन तेना असं आपण भजनी ठेका या ठिकाणी वाजवला. आता यामध्ये धी कुठे वाजतो, ना कुठे वाजतो हे सर्व आपण आता शिकतोय. ठीक आहे, बघा सुरुवातीला ना कुठे वाजतो तर या ठिकाणी तबल्यावरती या साईडला इथे ना वाजवायचं आहे. ना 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 धी मधलं बोट इथे आणि हे बोट शाईवर मध्ये धी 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 धेन ना धेन ना इथं धी आणि इथे ना धेन ना धेन ना नंतर धेन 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 ना त्याची लय लय सुद्धा लक्षात घ्या. वाजवण्याची जी पद्धत ती सुद्धा समजून घेणं आवश्यक आहे. बघा धेन ना धेन धेन ना आला लक्षात सर्वांच्या. नंतर धेन ना तेन तेन ना धे कसं आहे सारखाच असा धी धेन ना तेन तेन ना तेन तेन कसं वाजवलं इकडे अशा पद्धतीने हात घेतला इथे मारला इथे शाईवरती मध्ये धेन धेन ना पुन्हा लक्षात घ्या धेन ना धेन धेन ना धेन ना धेन धेन ना लक्षात ठेवायचं नवीन तबला साधकांनी की हे जे बोट आहे करंगळीजवळचं ते शाईवरती ठेवायचंय. त्या कॉर्नरला तुम्हाला तर्जनीने मारायचंय त्यावेळेला ते ना अशा पद्धतीने ना वाजेल. धे वाजवताना सेंटरमध्ये शाईच्या मध्ये तुम्हाला तर्जनी मारायची आणि इथे मधलं जे बोट आहे ते वाजवायचंय धी मारायचे धी ही ना ही धी ना धी ना तीन तीन ना धेन ना धेन धी ना धेन ना तीन तीन ना धेन ना धेन धी ना धेन ना तीन तीन ना धेन ना धेन धी ना धेन ना तीन तीन ना धेन. लक्ष द्या सर्वांनी, धी ना धेन धेन आणि तीन तीन म्हणजे तुम्हाला धी ना आणि ती हे तीन बोल शिकणं आवश्यक आहे. म्हणजे तुम्हाला हा जो बोल आहे भजनी ठेका जो आहे तो तुम्हाला चांगल्या पद्धतीने वाजवता येऊ शकतो. बघा धी कुठं वाजतं अशा पद्धतीने धी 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 त्यानंतर ना सिंगल फक्त तबल्यावरती ना आहे ना ना त्यानंतर ती इकडे तुम्हाला अशा पद्धतीने वाजवायचं आणि कमी सेंटरला ती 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 बोल कोणते आपले लक्ष द्या सर्वांनी धी ना धी धी ना धी ना धिन धिन ना धिन ना धिन धिन ना धिन ना धिन धिन ना धिन. मित्रांनो, भजनी ठेका तुम्हाला कसा वाटला ते सर्वांनी कमेंट्स बॉक्समध्ये लिहा. काही अडचण असेल तर ते सुद्धा कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही सर्वांनी लिहायला हरकत नाही. सर्वांना तबला साधनासाठी खूप शुभेच्छा. रामकृष्ण.